पावडर बिवडर मेकअप बिकअपला करून येणार. मेकअप बिकअप करून येतात. पावडर मी लावलंच नाही. तू खरंच सांग सकाळी उठल्यापासून पावडर लावित ना ते का आता येरे येरे पावसा गाण्यावर नाचा. चल पटकन चार्जिंग संपता काय तर नाच काय नाच बघा पावसाचा नाच. आता नाच चल पटकन. पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा म्हण बोलतो. नाचलंच तर 101 रुपये दे. एवढाच केलं बोल. आहे गाणं म्हणता अगो बोल. एक अगो 2% चार्जिंग बघ. तू नाही मग तू का धावकत देणार नाही. चार्जिंग संपली गो. कर पटकन. पुरुषांच्या डबल टिबल काम असतं बायकांना पण त्या सगळ्याच बायकांना नाही. एखादा लोरा घेऊन गेला लोरा घेऊन त्याचा 4 कुरकुरा घेऊन येत नाही ना मग त्याला नाण्यात घालू गावतो. तर काय करणार मोबाईल घेणे आणि ढोरा खाणे कोणत्या लावणे जरी गेली तर चॅटिंग करी असतो. हो चल बाय बाय. बाबू आणि फक्त का हेच आहेत नानाच आहेत. दोघाच जण तुम्ही अजून कोणीची हजेरी नाही. तर मी येऊ काय आता. काय काय आला रान नाही ना मग कसं कळणार मग आता. तरी पण मी ट्राय करतो. सगळी नाश्ता करून बसलेली आहेत. पुष्पा एकटाच एवढा काम करतात. कल्पना एकटाच होता पण आमचं स्पीड बघा. आम्ही हायसून थंय गेला. या तुझ्या नंतर काका 1 तासाने लिहत. तू हयच हो साचो. फक्त तर तिरवडा बाहेरचा भुतू येला बस. पाता मोठी. आता तू सांगशी तर काय एक चल आता मॉप केलंस चल. नाश्त्यात काहीतरी आज वेगळं भारी मेनू दिसता. बाबल्यान पहिलं नंबर लावल्यान म्हणजे काय रे मेनू काय. आधी ह्या तांब्यात पैसे ठेवायचे तेव्हा. नाही मग कसा मी आधी ह्यांचा बघतोय कसं काय. त्या गाणं माहिती आहे तुका. अरे अरे बाबू गाणं माहिती काय. तारे पांडू आणि बंडू 2 होती मुलं. 1 होतं शहाणं 1 होतं खुळं. पांडू होता हुशार बंडू होता मठ्ठ. हे माहिती काय गाणं या. माझ्या शाळेत नव्हतं. मी आता सांगताय ना पण. ए अरे ऐकची नाही काय काय म्हटलं तू ऐकलं नाही. काय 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 जाऊन दे तू ऐक. पांडू होता हुशार बंडू होता मठ्ठ. पांडू ऐके आईचे बंडू करी हट्ट.
मी आहे पांडू आणि बंडू कोण? आता पुढचं सांग, पटकन सांग. काय? अरे सांग रे बाबा, कॅमेरा चालू असताना. मी सांगत नाही. काय? बंडू चालू असताना मी सांगत नाही. बंडू आम्ही गुळ ना. अरे तुझ्याकडे हुशार असताना, तुझ्याकडे गुळ्या असताना याच्याकडे गेलं कॅमेरा. हा हे खाण्याचे पावले तुम्ही घे रे विनू चल. होय रे बाबा. काका काका नाश्ता करून येले. अरे तिखट नाही केलं की नाना काय नाश्ता झालं वाटतं त्यांचं. मस्त काय दात काढून. चेपटावं काय तर काम करूचा केवढा बघ, किती आमच्या बरोबर येऊचा पुढे त्याप्रमाणे चेपटाव. पाता बघ आमची किती पुढे गेली होत त्या लेवल काय. सगळ्यांचं नाश्ता करून झालो. ह्या कोणा छत्री घाली. अरे अजून खातच हो. साखरबानांका विचारा कशी झाली मुंबईची ट्रिप. मुंबई भारी झाली. आणलास की नाही? मुंबई भारी झाली. जेव्हा जरा 8:30च्या मनाला त्या हे जडू बोजा जडू मी अंदाज केले ना. तो दिवसाच्या 6पर्यंत 7पर्यंत जर गेले तर ट्रिप भारी झाली. त्याच्यात मजा काय केलं ता विचारा तारावंदे. मध्ये गेलं काय, राणीच्या बागेत गेला, पिक्चर बघू गेला. थिएटर मध्ये नेले किती काढलेले मस्त पिक्चर आहे. नाव काय काय रे ते माका काय माहिती, बघू तू गेलं पण दे झालं. काय मस्त पिक्चर आहे, बघा तुम्ही एकदा. ते सगळ्या बायकांचं की का बायकांचं भारी भारी. बाई पण भारी ना. तुमका उघडताय का किती काम असतं घरात. नाही त्यांना माहिती नाही. हा नाही त्यांका माहिती नाही. त्यांका माहिती आहे. बायकांचा काम घरात पुरुषाच्या चौपट असतात, पण सगळ्यांकच नाही. सगळ्यांकच नाही. हा एखाद्या गुळपाट केल्यानंतर कोणाचाच आता सकाळी उठल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत बायकांचं काम मला माहिती आहे ना. बरोबर पिक्चर बघण्याचं पुरुषांच्या डबल काम असतात बायकांना, पण त्या सगळ्याच बायकांना नाही. एखादा लोरा घेऊन गेला, लोरा घेऊन त्याचा 4 कुरकुरा घेऊन येत नाही ना. मग त्याला नाण्यात घालू गावती तर काय करणार. मोबाईल घेणे आणि ढोराखाली कोणत्या लावण्यात जरी गेली तर चॅटिंग करी असतो. हो ढोरा लावण्यात गेली ती बघणार ना. 4 कुरकुरा घरा काढून होईल ती बघणार. हां लक्ष काय असणार चॅटिंग. तुम्ही म्हणताच कोकण की नाही. मला त्या कोकणातलं काही कोकण नाही. कोकणात सगळं गोष्टी पारंपरिक घेऊन जवळ धर रे घेऊन का तुम्ही म्हणता फर्स्ट टाइम तो प्रकल्प तो येता नाही. बरोबर आता माका पट्टा, पण कोकणात जुना होता तर राहलाच नाही. सगळं नवीन होत गेला. अजून सगळं आताचा काय होता तर होत गेला. मी तुका सांगते की ना ही बाई बावडी उन्हाळ्याचा विषय सोडून ह्याच्यातले लाट असते ना, लाट कसली खटखट होती पाणी. फक्त एक माणूस मोकळ होतो आपण तो काढता दिवसाडी. हा बंद झाला, राट बंद झाली, सगळ्याचा बंद होत गेलेला खरा नाही. मग कसं वाटतंय पावसात? गारगार वाटतंय, गारगार वाटतंय भिजल्यामुळे. ह्या वेगळ्याच दुनियेत एकटा जीव सदाशिव चायला पाऊस येऊ दे काय येऊ दे. बरोबर माझा त्याचा पट्टा कोणाच्या विचारात नाही. मराठाकडे कसा बघ मस्त पावडर बिवडर मेकअप बिकअपला करून येणार. मेकअप बिकअप करून येतात. पावडर मी लावलंच नाही. तू करा सांग सकाळी उठल्यापासून पावडर लावित ना. तू गप्पच राहू. तुका माहित माका माहित आहे पावडरचा फेस वॉश सगळा वेगवेगळा तुझा कळला. थांब कॅमेऱ्यात पाणी जातात असं ठेवूया. स्माईल तरी कर, तुझ्यासाठी लोक व्हिडिओ बघतात. ते का आता येरे येरे पाऊस गाण्यावर नाचा. हा चल पटकन चार्जिंग संपता काय तर नाच काय ह्यो नाच बघा कसलो? ह्यो पावसाचा नाच. आता नाच चल पटकन. पाऊस भिजवलं रे. पैसा पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा. म्हण नाच बोलतो. तुम्ही. नाचलंच तर 101 रुपये दिले. अरे, एवढाच केलं पुढचा पुढचं पटकन पटकन सप्ताह 2% चार्जिंग आहे गो पटकन. चल माझ्या अरे 1% चार्जिंग का पटकन पटकन या बघ सपली सपली. हा चल ये रे ये रे पाऊसा तुला देतो पैसा. हा चल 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 मी नाही. अगो चल गो
ना मग आता केलंच ना खर्च पटकन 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 हा मग कर हा कर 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 हे गाणं म्हणतो हा बोल आहे गाणं म्हणता हा शिकवतो अगो का? बोल एक अगो 2% चार्जिंग बघ तू नाही मग तुका धावकत देणार नाही चार्जिंग संपली गो कर पटकन 4 मिनिटं आली अगो एक अगो पटकन गो पटकन नाही तर तुका घराकडे पेचीत नेणार मी नाही नाही आधी सांग आधी पटकन कर पटकन लोक थांबली आहेत गो एक पटकन एकच पटकन चल 1 2 3 स्टार्ट असं नाही ह्यो नाही मेले अनु बघून मेले चक्कर येईल त्या काय तुझो डान्स बघून त्याका वाटला नव्हता या करी त्याका वाटला खोटा वाटा म्हण नव्हतं रे रे पावसा तुला देतो पैसा तुका फक्त नाच करू का मनाचा नाही चल मग वाटेल लाग चल चल काम तरी कर तेवढा ही बघ सगळी कामाक लागली ती बघ तुझी पात बघ किती मागे आहे ते गवताच पात बया बरे बरे ढोलत चल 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 चार्जिंग संपली चला मित्रांनो चार्जिंग पण आमची संपली आता कामाक जाता हे बघा ड्रेस बघा आमचं कसलं भारी ड्रेस आलो चला गवताचं पाता आपण जरा पुढे पुढे नेऊया टायमात शर्ट घालतो या लावणीच्या टायमात घालतो नाही तर काय चल तू चल